हम्म. ठीक है. सो प्रोबेशन 360 सेक्शन. ठीक है. When any person not under 21 years of age is convicted of an offense punishable with a fine only. So इथे कुठलाही एक व्यक्ती ऑर्डर टू रिलीज ऑन प्रोबेशन ऑफ गुड कंडक्ट और आफ्टर ॲडमिनिशन, कुठल्याही प्रकारे इथे चांगले वर्तन किंवा कुठल्याही एखाद्या शर्तीवर ऑन द कंडिशन इथे तुम्हाला सोडलं जातं. ही सिच्युएशन प्रॅक्टिकली जर आपण बघितली तर कधी घडण्यात येते किंवा कधी घडते कोर्टासमोर. तर एखादा व्यक्ती आहे, लाईक स्टुडंट आहे, त्याच्याच्यानं छोटी मोठी चोरी झाली किंवा छोटा मोठा काही ऑफेन्स झाला. या सिच्युएशनमध्ये कोर्टाने त्याला कन्व्हिक्शन डिक्लेअर केलेलं आहे. बट कन्व्हिक्शन डिक्लेअर करून तो अक्युज्ड जो आहे इथे रिक्वेस्ट करतो. म्हणजेच कोण रिक्वेस्ट करतो? ॲज प्रॅक्टिकली द वकील ऑफ द अक्यूज. ओके. सो ॲडव्होकेट इथे रिक्वेस्ट करतो आणि रिक्वेस्टमध्ये काय डिमांड करताय की स्टुडंट आहे, फर्स्ट ऑफेन्सेस आहे, छोटा मोठा ऑफेन्सेस आहे आणि मोर ओव्हर ही किंवा मग एखादा व्यक्ती असेल की लायबल आहे फॅमिलीला मेंटेन करण्यासाठी किंवा ही इज ओनली द पर्सन हू मेंटेन द फॅमिली अँड फॅमिली इट इज डिपेंड अपॉन हिम ऑर हर. So in this situation, the probation may be granted. So when any person not under 21 years, so first of all not under 21 year, okay, जर 21 वर्षाच्या आतमध्ये नसेल, 21 years of age is convicted of an offense punishable with a fine only, आणि याला फक्त फाईन लावलेला आहे. 21 वर्षाच्या आत नसेल त्याला आपण हा इथे डायरेक्टली लावत नाही. आपण जो काही ते सेक्शन्स आणि जे काय ते 18 वर्षाचा जे काही चाइल्ड्स किंवा स्टुडंट या दृष्टिकोनातून आपण त्याला बघतो. सो म्हणून म्हटलं इथे वेन एनी पर्सन नॉट अंडर 21 इयर्स, म्हणजे 21 वर्षाच्या वर आहे तो किंवा 21चा आहे. ठीक आहे. सो देन एज इज कन्व्हिक्टेड ऑफ एन ऑफेन्स पनिशेबल विथ अ फाईन ओनली. आणि ऑफेन्स कसा आहे? फक्त फाईन आहे. कुठेतरी कोर्टाने त्याला फाईन फक्त इथे लावलेला आहे. ऑर विथ इम्प्रिझनमेंट ऑर फॉर अ टर्म ऑफ ए 7 year ऑफ ऑर लेस. ओके. मे बी 7 year ऑफ इम्प्रिझनमेंट आहे किंवा मग 7 years लेस दॅन 7 years आहे. और वेन एनी पर्सन अंडर 21 years, ओके, आणि जो कोणी पर्सन 21 years ऑफ एज आहे और एनी वुमेन इज कन्व्हिक्टेड ऑफ एन ऑफेन्स नॉट पनिशेबल विथ डेथ इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ अँड नो प्रिव्हियस कन्व्हिक्शन इज प्रूव्ड अगेन्स्ट द ऑफेंडर. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये विमेन असेल, अंडर 21 years असेल, विमेन असेल, मेन्स असेल किंवा नॉट अंडर 21 इयर्स असेल आणि त्याला फक्त फाईन लावला असेल. हे नॉट अंडर 20 इयरला फक्त फाईन लावलाय. इम्प्रिझनमेंट आहे तो अंडर 20 इयर आहे आणि इथे विमेन आहे. अशा स्थितीमध्ये इथे तुम्ही कुठलाही सबसिक्वेंट काय क्राईम किंवा प्रिव्हियसली कन्व्हिक्टेड नसावं अशा व्यक्तीला, म्हणजेच काय, इनडायरेक्टली तुमचा हा फर्स्ट ऑफेन्स असावा केलेला. जर हा तुमचा सेकंड थर्ड ऑफेन्स असेल तर डेफिनेटली कोर्ट कॅन नॉट ग्रांट यू द प्रोबेशन बेनिफिट. Clear? So in this situation, court may grant the probations where you commits offense first time, or you are under the 21 years and you liable to imprisonment, or court award imprisonment of 7 year or less than 7 years. Okay, and you are not under the 21 years and you are only the court pronounce only fine upon you. Okay, so in this situation. So regard being had to age, character, and antecedents. Okay, so what is your age and what is your character? What is your character in the society also? Okay, so you are not a habitual criminal, and then antecedents mean you are not a habitual criminals. You are not committed any crime before. So in these situations, that it is expedient that the offender should be released on probation of a good conduct. The court may, instead of sentencing him at once to any punishment, direct that he be released on his entering into a bond with or without surety to appear and receive the sentence when called upon during such a period not exceeding 3 years, as the court may direct, and in the meantime to keep the peace and be good of good behavior. Okay, so कुठल्याही प्रकारे प्रिव्हियस कन्व्हिक्शन नाही आहे अशा प्रकारे इथे श्युरिटी विथ श्युरिटी किंवा ठीक आहे की नाही यामध्ये तुम्हाला प्रोबेशन्स देऊ शकतात. अँड रिलीज ऑन हिज एंटरिंग इन टू बॉन्ड विथ और विदाउट श्युरिटी टू अपियर अँड रिसीव सेंटेन्स वेन कॉल्ड अपॉन ड्युरिंग अ पिरियड
नॉट एक्सेडिंग 3 years. सो कुठल्याही प्रकारे आता कोर्ट तुम्हाला प्रोबेशन जर ग्रांट करत असेल तर 3 वर्षाच्या वर पनिशमेंट देणार नाही. 3 वर्षाच्या कमी देईल. जर प्रोबेशन ग्रांट केलं असेल कोर्टाने तर तुम्हाला 3 वर्षाच्या कमी पनिशमेंट इथे देणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर दिस इज नॉट प्रोव्हिजन फॉर अस फॉर द महाराष्ट्र. You can read the Maharashtra Special Probation Offender Act, but here that there is a common provision for the probations. So provided that where any first offender is convicted by a magistrate of the second class, no specially empowered by the High Court. When any magistrate of the first class means who JMFC passed the probation order, but High Court not specially order or authorized him to uh, take a charge of the probation of offenses and award a probations, but he can. So provided that where any first offender is convicted, magistrate of the second class not specially empowered, second class, sorry, JMFC not JMSC, okay, and and the magistrate is of opinion that the power conferred by this section should be exercised, he shall record his opinion to that effect and submit the proceeding to the magistrate of the first class, forwarding the accused to or taking a bail for his appearance before such a magistrate, who shall dispose of the case in the manner provided of section 2. So what is the procedure here? When the second class magistrate grant probations on the first offense of the accused, so in these situations High Court not permitted or High Court not specially empowered to the second class magistrate to give a probations whether that offense of the accused is a first offense. So in these situations the High Court or the any subordinate session court transmit the proceeding with the JMFC and JMFC can award the probation. सो JMFC अवॉर्ड करेल प्रोबेशन आणि सेकंड क्लासला अधिकार दिलेले नसेल तर हायकोर्टाने आदेश दिले असेल तर सेकंड क्लास मॅजिस्ट्रेट कॅन पास सेंटेन्स ऑल्सो विथ द प्रोबेशन. ओके. सो JMFC ला अधिकार आहे, सेकंड क्लासला अधिकार तेव्हा जेव्हा हायकोर्टाने स्पेशली एम्पावर्ड केला असेल तर. Where proceedings are submitted to a magistrate of a first class, so where a proceeding are submitted to the magistrate of the first class as provided by subsection 1. So what is the proceeding here given here? That is given a probation or award a probation magistrate of the first class given here, this entertaining this provision. Such a magistrate may thereupon pass such a sentence or make such order as he might have passed or made if the case had originally been heard by him. Okay. सो या सिच्युएशन मध्ये काय होणार आहे, मे देर अपॉन पास सेंटेन्स, ऑफकोर्स सेंटेन्स पास करेल आणि ही केस मी पूर्ण ऐकली आहे किंवा याची जे काही हिअरिंग्स आणि आर्ग्युमेंट माझ्या समोर झालेले आहे, डेफिनेटली जेव्हा सेंटेन्स पास करेल तेव्हा. अँड इफ ही थिंक्स फर्दर inquiry or additional evidence on any point to be necessary, he may make an inquiry to take evidence himself or direct such inquiry as evidence to be taken. डेफिनेटली इथे म्हटलं आहे की JMFC जेव्हाही प्रोबेशनवर काम करणार आहे आणि JMFCने इथे कुठल्याही प्रकारे तुम्हाला सेंटेन्स सुनावला आणि JMFCला आता इथे काय करायचं, तुम्हाला लाईक अक्यूजच्या वकिलांनी इथे काय केलं, प्रोबेशनची डिमांड केली, रिक्वेस्ट केली की दिस इज द फर्स्ट ऑफेन्स, फॅमिलीचा करता धरता आहे, हाच एक सगळी फॅमिली याच्यावर डिपेंड आहे, याला जर जेल झाली तर फॅमिलीचं फार कठीण आहे वगैरे वगैरे अशी रिक्वेस्ट. अँड दिस इज द ऑपॉर्च्युनिटी टू द अक्यूज टू डिमांड or put the request before the court. Okay. So in these situations the accused is requesting to the JMFC and JMFC passed already the sentence of the punishment whichever. त्यानंतर इथे काय होणार आहे, लाईक या सिच्युएशन मध्ये तर हा JMFC इथे प्रोबेशन देऊ शकता आणि पण JMFC ला जर वाटलं इथे की मी प्रोबेशन देण्याच्या आधी यांची इन्क्वायरी करावी, इन्क्वायरी इन द सेन्स की खरंच फर्स्ट ऑफेन्स आहे का, कुठल्या प्रकारचा ऑफेन्स केलेला, आधी काही हॅबिच्युअल ऑफेंडर आहे का, यांची हिस्ट्री कशी आहे, कॅरेक्टर कसं आहे, देन ही कॅन डू सो. कोण? मॅजिस्ट्रेट. ओके. देन in any case in which a person is convicted of theft in a building, dishonest misappropriation property, कुठल्याही प्रकारे इथे थेफ्ट केलेला आहे किंवा बिल्डिंग मध्ये म्हणजेच काय, dwelling हाऊस थेफ्ट झालाय, dishonest misappropriation प्रॉपर्टी झाली, cheating or any offense under the Indian penal code punishable with not more than 2 years. Okay.
आणि त्यामध्ये 2 इयर पनिशमेंट नाहीये, मग काय होऊ शकतं इथे? समरी ट्रायल चालू शकतं की नाही? येस ऑफकोर्स चालू शकतं. इम्प्रिझनमेंट ऑफ एनी ऑफेन्स पनिशेबल विथ फाईन ओनली, नो प्रिव्हियस कन्व्हिक्शन इज प्रूव्ड अगेन्स्ट हिम. 2 वर्षाच्या आत पनिशमेंट आहे, मिनिमम पनिशमेंट 2 वर्षाच्या आत आहे एखादा ऑफेन्स, किंवा ओनली फाईन आहे. नॉट मोर दॅन 2 इयर्स पनिशमेंट नाही आहे, फाईन आहे. कुठल्याही प्रकारे प्रिव्हियस कन्व्हिक्शन झालेलं नाही आहे. अगेन्स्ट इन द कोर्ट बिफोर व्हिच ही इज सो कन्व्हिक्टेड मे, if things fit, having a regard to the age, character, antecedents, physical, mental condition of the offender, and to the trivial natures of the offense, of the extenuating circumstances under which the offense was committed, instead of the sentencing him to any punishment, release him after the admonitions. कुठल्याही प्रकारे इथे जर कुठल्याही वाटलं की चोरी केली आहे, त्याच्यामध्ये 2 वर्षाच्या कमी पनिशमेंट आहे, आणि सपोज अशा सिच्युएशन मध्ये जर प्रॉपर्टी ज्याची होती त्याला मिळाली असेल आणि फाईन लावून किंवा विदाऊट फाईन, फक्त फाईन आहे, या सिच्युएशन मध्ये मॅजिस्ट्रेट इथे विचार करू शकतो की ठीक आहे, आपण याला सेंटेन्स पहिले अवॉर्ड करू की येस तुम्हाला कन्व्हिक्शन झालेलं आहे, आम्ही 3-4 महिन्याचे सेंटेन्स तुम्हाला देतोय. बट परत तिथे वकील रिक्वेस्ट करत आहे की सर तो करता धरता आहे, स्टुडंट आहे, अजून लहान वय आहे, कळलं नाही, केली चोरी, जाऊ द्या आता सोडा. सो दिस इज द प्रोबेशन. आणि या प्रकारच्या याच्यामध्ये ऑर्डर तर कन्व्हिक्शनची निघणार, परत एक ऑर्डर निघणार दॅट इज प्रोबेशन, आणि त्यामधून तुम्हाला सोडवण्यात येईल. दिस इज नॉट ॲक्विटल ऍक्च्युली. काय ॲक्विटल नाही आहे? बिकॉज जज पास्ट जजमेंट ऑलरेडी विच इज अबाउट द कन्व्हिक्शन अंडर सो अँड सो सेक्शन, बट प्रोबेशनवर सोडण्यात येत आहे. ओके, अशा प्रकारे इथे म्हटलं येतं. त्यानंतर an order under these sections may be made by any appellate court by the an order under these sections may be made by any appellate court or by the high court of the court of session when exercising his power of revision. कुठल्याही प्रकारे सेमच प्रोव्हिजन आहे. रिव्हिजन जेव्हा तुम्ही इथे एंटरटेन करता किंवा रिव्हिजन तुमच्याकडे सुरू आहे कुठल्याही अपिलेट कोर्टामध्ये, जेव्हा रिव्हिजन सुरू आहे तर रिव्हिजन मध्ये सुद्धा इथे हेच होणार आहे. ऑफकोर्स सेम पॉवर रिव्हिजन मध्ये रिव्हिजन कोर्ट त्याला वापरता येतात. When an order has been made under this section in respect of any offender, the High Court or Court of Sessions may an appeal when there is a right of appeal to such a court, or when exercising its power of a revision, set aside such order and in lieu thereof pass a sentence on such offender according to the law. कुठल्याही प्रकारे 360 अंतर्गत इथे एखाद्या मॅजिस्ट्रेटनी प्रोबेशन दिलंय तर हायर कोर्ट इथे सेट असाइड त्या प्रोबेशनच्या ऑर्डरला करू शकतं आणि कन्व्हिक्शन परत तुम्हाला देऊ शकतं, किंवा खालच्या कोर्टाने नाही दिले तर वरचं कोर्ट देऊ शकतं. द हायर कोर्ट कॅन सेट असाइड द ऑर्डर ऑफ द लोअर कोर्ट ऑफ कोर्स. ओके, वेन यू आर अपिअरिंग बिफोर द हायर कोर्ट और डिमांडिंग अ probation or demanding to probation squash order or set aside order. Okay, like that. Provided that the High Court or Court of Session shall not under this section inflicts a greater punishment than might have been inflicted by the court by which the offender was convicted. But higher कोर्टाने इथे तुमची जर सेट असाइड पनिशमेंट केली, लाईक तुम्हाला इथे प्रोबेशनच्या केसमध्ये काय झालं, कुठल्याही प्रकारे प्रोबेशन दिलं असेल खालच्या कोर्टाने, कुठल्या लोअर कोर्टाने, पण प्रॉसिक्युशनला मान्य नाही, प्रॉसिक्युशन गेलं कुठे, अपीलमध्ये किंवा रिव्हिजनमध्ये. सो अपील झाल्यानंतर या सिच्युएशन मध्ये इथे तुम्हाला सपोज सेट असाइड करण्यात आली ऑर्डर, सेट असाइड म्हणजे कॅन्सल केली, लोअर कोर्टाची ऑर्डर कॅन्सल केली, तर इथे कितीपर्यंत पनिशमेंट देता येईल हायर कोर्टाला, तर जेवढी या मॅक्सिमम या सेक्शन अंतर्गत किंवा त्या ऑफेन्स मध्ये पनिशमेंट आहे तेवढीच देता येणार आहे, त्याच्यावर नाही. ओके, सो ऑफेंडर अकॉर्डिंग टू द लॉ. सो त्यानंतर म्हटलं आहे the provision of section 1-2 the offenses against a state under the Indian Penal Code आहे, as may be apply so far as may be apply in the case of sureties offered in pursuance of the provision of this section. इथे श्युरिटी घेऊन तुमच्या या सेक्शन अंतर्गत जर प्रोबेशन द्यायचं असेल तर श्युरिटी घेतली जाणार आहे. ओके, तर काही सेक्शन असे आहे तुम्हाला बिलकुलही येत नाही, काही प्रश्न येणार नाही ना मेन्सला ना प्रिलिम्सला. ओके, सो आपण इथे एवढं प्रोबेशन काय आहे ते बघितलंय. The court, before directing the release of an offender under the section 1, shall be satisfied that an offender is a surety
पुन्हा ते सांगते श्युरिटी द्या आणि सोडून टाकायचे. जर श्युरिटीच्या कंडिशन ब्रीच केल्या तर मग तुम्हाला इथे कन्व्हिक्शन होऊ शकतं, खाली दिलंय. ठीक आहे, ब्रीच कंडिशन केल्यात. 8 मध्ये दिलंय की कन्व्हिक्टेड ऑफेंडर जो काही आहे तो श्युरिटी घेऊन या. श्युरिटी कन्फर्म नाही झाला तर श्युरिटी बद्दल माहिती आहे तुम्हाला काय आहे काय नाही. त्यानंतर 9 मध्ये दिलेलं आहे कुठल्याही प्रकारे ब्रीच ऑफ द कंडिशन केलं किंवा ओरिजिनल पनिशमेंट देण्यात येईल जर तुम्ही काही कंडिशन्स वगैरे ब्रीच केल्या तर. आणि ह्या कुठल्याही प्रकारे हा प्रोबेशनचा चिल्ड्रन्स ऍक्ट किंवा ऑफेंडर्स ऍक्ट आहे यांना हा लागू होत नाही कुठल्याही प्रकारे. नथिंग इन दिस सेक्शन शॅल अफेक्ट द प्रोव्हिजन ऑफ द प्रोहिबिशन ऑफ ऑफेंडर ऍक्ट. ठीक आहे, प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ऍक्टला हा लागू होत नाही. दॅट्स वाय वी हॅव अवर प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ऍक्ट. सो आपण प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ऍक्ट वाचतो किंवा आपण यूज करतो, त्यामुळे हा आपण प्रोव्हिजन इथला यूज करत नाही. स्पेशल रिझन टू बी रिकॉर्डेड इन अ सर्टन केसेस सोडून टाका. कोर्ट नॉट टू अल्टर अ जजमेंट. ओके, दिस इज क्वाईट इम्पॉर्टंट. आपण इथे सिव्हिल मध्येही बघितलं होतं. लाईक ओनली डिक्री कधी अमेंड होते, आय थिंक सेक्शन 52 मध्ये बघितलं होतं आपण. ओके, अरिथमेटिकल मिस्टेक्स असेल तर. Save as otherwise provided by this code or by any other law for the time being in force, no court when it has signed its judgment or final order disposing of the case shall alter or review the same except to correct a clerical or arithmetical error. So whenever the arithmetical clerical mistakes arises in the in your order or in your judgment, by slipping of pens and etc., by mistakes, by spelling mistake like alteration of the word. Okay, so in this situation the judge or magistrate may, on the application of the parties or suo moto, can alter the judgment, okay, or order of their. सो याच्याशिवाय पलीकडे कुठल्याही प्रकारे तुम्हाला मदत चेंज करता येत नाही. एकदा जजमेंट पास झालं तर पास झालं, त्याच्यात चेंज होणार नाही. इश्यूज बदलणार नाही, फाइंडिंग्स बदलणार नाही, रिझन्स बदलणार नाही कुठल्याही प्रकारे. सो 52 एकदा कन्फर्म करून घ्याल सीपीसीचा. दॅट इज द सिव्हिल प्रोसिजर अँड दिस इज द 362 विच इज डील्स विथ द अल्टरेशन ऑफ जजमेंट अकॉर्डिंग टू द CRPC. Copy of the judgments to be given to the accused and any other person. Definitely copy of the judgment in the criminal cases free of cost दिल्या जाते. ठीक आहे, तर हे तुम्ही सोडू शकता. You can skip it. Now 364. What is section 364? Judgment when to be translated. Of course, judgment कधी translate करण्यात येतं. The original judgment shall be filed with the record of the proceeding, and where the original is recorded in a language different from the of the court, and the accused so require, a translation thereof into the language of the court shall be added. लाईक एखादं महाराष्ट्रामध्ये मॅटर चाललंय आणि साऊथचा व्यक्ती आहे, तर ही कॅन नॉट एबल, ही इज नॉट एबल टू रीड द जजमेंट और अंडरस्टँड द जजमेंट इन द मराठी लँग्वेज. So he can apply for the translations and the court mistranslate him. Okay. 365, court of sessions to send a copy of a finding to the and sentence to the district magistrate. This is quite important again for the general knowledge of yours. 365, court of the session. सेशन कोर्टाची ही ड्युटी आहे क्रिमिनल केसेस मध्ये. काय ड्युटी आहे? टू सेंड अ कॉपी ऑफ फाइंडिंग्स. सेंड अ कॉपी ऑफ फाइंडिंग्स. ज्या काही फाइंडिंग्स आम्ही काढतोय एका गुन्ह्यामध्ये, फाइंडिंग्स अँड सेंटेन्स टू द डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, कलेक्टरला, डिस्ट्रिक्ट कलेक्टरला पाठवायचे आहे. इन केसेस ट्राईड बाय द कोर्ट ऑफ सेशन और चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट. जेव्हा ही सेशन कोर्ट आणि चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट केसेस ट्राय करणार आहे, त्यामध्ये ॲज द केस मे बी शल फॉरवर्ड अ कॉपी ऑफ इट्स or his finding and sentence, if any, to the district magistrate within the host local jurisdiction trial was held. आमच्या इथे असं ट्रायल हेल्ड झालंय, आम्ही त्यामध्ये अशा फाइंडिंग्स दिलेल्या आहे आणि यामध्ये इतक्या जणांना या सेक्शन अंतर्गत कन्व्हिक्शन झालंय. हे प्रत्येक कोर्टाचा रेकॉर्ड डीएम कडे असतो जिल्ह्याच्या. ओके, जरी तुम्ही ज्युडिशरी असाल, यू आर द इंडिपेंडेंट, बट रेकॉर्ड तर जिल्हा कलेक्टरकडे इथे राहायलाच हवा. सो दॅट्स वाय किती आपल्या जिल्ह्यामध्ये कन्व्हिक्शन झाले, किती ॲक्विटल झाले आणि याच्यावर काय फाइंडिंग्स कोर्टाने काढलेले आहेत, लाईक दॅट. सो दिस इज द जजमेंट प्रोबेशन्स विच इज नॉट सो इम्पॉर्टंट. ओके, सो आपण एक छोट्याशा व्हिडिओमध्ये इथे तुम्हाला क्लासमध्ये मी इथे संपून टाकलाय. नाऊ